हॅलो एव्हरीवन, वेलकम टू मदर क्लासेस यूट्यूब चॅनल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अ फॅमिली साऊंड पाहणार आहोत, फोनिक्स पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये मुलांना रीडिंग कसं शिकवायचं, जेव्हा मुलं रीड करत असतात, स्टार्टिंग असते रीडिंगची, तेव्हा मुलांचं रीडिंग कसं घ्यायचं ते आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर LKG UKGमध्ये हे रीडिंग शिकवतात मुलांना. तर इथे पहा, हे वर्ड्स आहेत इथे. ॲप फॅमिली. तर ह्या बुकमध्ये अजून आहेत वर्ड्स, पण ह्या बुकचे न घेता मी राईट करून तुम्हाला कसं प्रोनाऊन्स करायचं आणि कसं रीड करायला मुलांना शिकवायचं ते मी या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकवणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आपण चालू करूयात आपल्या व्हिडिओला. तर इथे बघा, अ फॅमिली वर्ड्स. तर इथे रीडिंग करताना कसं करायचं बघा, आपण ए प्लस टी ॲट असं नाही करायचं. तर प्रोनाऊन्स करतानाच मुलांना कसं शिकवायचं रीडिंग करायला, अ ॲ ट ॲट, आ म ॲम, आ न ॲन, ए ॲ प ॲप, आ ब ॲप, आ ग ॲग, आ ड ॲड. म्हणजे तुम्ही ए टी ॲट असं न शिकवता आ ट ॲट, आ म ॲम या पद्धतीने शिकवा. आणि हे वर्ड्स म्हणजे जास्तीत जास्त टाईम तुम्ही मुलांकडून राईट करून घ्या, रीड करून घ्या, जेणेकरून त्यांची पूर्ण ह्या 2 लेटर्स वर्डची प्रॅक्टिस करून घ्या. त्याच्यानंतर त्यांना 3 लेटर्स वर्ड आपोआप येतील. तर आता आपण पुढचे वर्ड्स पाहूयात. ॲब फॅमिली. आता क ॲप कॅब, ड ॲप डॅब, फ ॲप फॅब, ग ॲप गॅब, ज ॲप जॅब, ल ॲप लॅब, न ॲप नॅब, ट ॲप टॅब. तर मुलांना हे या पद्धतीने तुम्ही रीडिंग करायला शिकवा. ते इझिली पटकन रीडिंग करायला शिकतील. तर इथे पहा, ॲड फॅमिली. ब आ बॅड, ड ॲड डॅड. म्हणजे आपण फर्स्ट ह्या 2 लेटर्स वर्डचं प्रॅक्टिस घेतलेलं असतं, त्यामुळे मुलांना फक्त हे असं रीड करायला शिकवायचं, ते पटकन रीडिंग शिकतात. फ ॲड फॅड, ह ॲड हॅड, म ॲड मॅड, प ॲड पॅड, स ॲड सॅड. नेक्स्ट वर्ड पाहूयात आपण, ॲग. आ ग, ब ॲग बॅग, ग ॲग गॅग, ह ॲग हॅग, ल ॲग लॅग, न ॲग नॅग, र ॲग रॅग, ट ॲग टॅग, स ॲग सॅग. तर हे वर्ड्स मुलांचे लर्न असल्यामुळे पुढचं रीडिंग त्यांना पटकन येऊन जातं. नेक्स्ट वर्ड पाहूया आपण आता, ॲन फॅमिली. क ॲन कॅन, फ ॲन फॅन, म ॲन मॅन, प ॲन पॅन, र ॲन रॅन, फ ॲन फॅन, ट ॲन टॅन. ॲप फॅमिली वर्ड्स. क ॲप कॅप, ग ॲप गॅप, ज ॲप जॅब, ल ॲप लॅब, म ॲप मॅप, न ॲप नॅप, र ॲप रॅप, स ॲप सॅप, ट ॲप टॅप. ॲट फॅमिली. ब आ टी बॅट, क आ टी कॅट, फ आ फॅट, ह ॲट हॅट, म ॲट मॅट, प ॲट
तर आज आपण ॲट अ फॅमिली साऊंडचे वर्ड रीड कसे करायचे आणि ते वाचायला कसं शिकायचं, रीडिंग कसं शिकायचं या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू वॉचिंग.